आपण कोण आहोत, आपल्याला काय हवंय हे जर सतत दाबलं जात असेल, तर आपल्या स्वचा गळा घोटला जातो. आपण कोण आहोत, आपल्याला काय हवंय हे जाणून घेणं आणि ते व्यक्त करणं ही मानसिक आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाची बाब आहे. पण जेव्हा सतत आपली मतं, भावना, इच्छा किंवा ओळख दाबली जाते, तेव्हा आपण हळूहळू आपल्या स्वपासून दूर जातो. समाज, नातेसंबंध, जबाबदाऱ्या किंवा भीती यांच्या दबावाखाली आपण आपलं खऱ्या अर्थाने अस्तित्व हरवतो. ही अवस्था मानसिक कुचंबना निर्माण करते. आत्मविश्वास, आत्मसन्मान कमी होतो आणि हळूहळू नैराश्य, आत्मद्वेष किंवा असमाधान निर्माण होऊ लागतं. सतत दुसऱ्यांच्या अपेक्षांनुसार जगणं म्हणजे आपल्या स्वचा गळा घोटणं होय. त्यामुळे स्वतःला समजून घेणं, आपले विचार, भावना मोकळेपणाने व्यक्त करणं आणि गरज पडल्यास नाही म्हणणं हे मानसिक स्वास्थ्यासाठी आवश्यक आहे. स्वतःची ओळख जपणं ही केवळ स्वार्थी वृत्ती नाही, तर ती मानसिक स्वतंत्रतेची पहिली पायरी आहे. धन्यवाद.